जन्मले मी नमो हरिभूमी जिथे वाढले मी नमो कर्मभूमी जे ज्याचं कामी पडो देह माझा नमामि नमामि पडो देह माझा नमामि नमामि परमपवित्र माझ्या या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार करते. परमपवित्र माझ्या या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार करते. सन्माननीय व्यासपीठावर येथे उपस्थित असलेले रसिक क्षेत्र, आज मी आरुषी बालाजी दिसले. आज मी तुम्हाला एक अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवाती या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवाती या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूंवरती गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूंवरती गरजला. असा महाराष्ट्रात एक राजा होऊन गेला, असा महाराष्ट्रात एक राजा होऊन गेला. मित्र, 350 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्वाने पुत्र मिळाला, ज्याने आपल्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने नव्हत्याचं होत आणि होत्याचं नव्हतं करून मुठभर मावळांच्या जोरात महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला. महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला. त्या काळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजत होत्या. त्या काळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठी सैनिक कितपत पडले होते. स्त्रियांची आबरू लुटली जात होती. शेतकऱ्यांचा कोणी कैवार नव्हता. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, मानाचा मुद्रा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी महाराष्ट्राच्या मातीत भगवा झेंडा लावला, एवढ्या बोलून मी माझ्या भाषण समोर